चंदस वेडिंग कार्ड लायक जाले हांव सांगचें म्हळ्यार भारी लायक जालें कितलो समय वेडिंग कार्ड आयलें कसलें म्हण शॉपिंग करची म्हळ्यार वांडव श्वेता तुका सांगपा मी गेले एक लायक पडना म्हणून होय ना हां शॉपिंग करूं वचया हां लायक वेडिंग कार्ड आयला कळ्ळें हांकां सांगून कांय तें ना श्वेता कळ्ळें आम शॉपिंग करूं वचया मी गेले एक लायक पडना कसं तसा एक कार्ड आयला की बोलो एक तुका नेवान मेळटा शॉपिंग करच्या कसले उलोवणुकाची ह्या पड्याची वेडिंग कार्ड आमचे कुळाचे गरगंजो डान्स पार्टी आम्ही सगळ्यां वच्चे चीची खबरदार तुम्ही ना म्हणले श्वेता आम्ही वचू वेडिंग कार्ड हांव सांगता वचया मग कोणा पार्टी गो ये लगीच गो लगीचे मिगेले कळवे मिगेल आपल्या मम्माले साडूकाले एक मिनिट साडू म्हणाली शप्पा सचिंदी साडू पण लगीले ग मम्माले बायले म्हणजे भावाले म्हणजे चल्लेले बहिणीले बहिणी चल्लेले बायलेले बहिणीले धाकले पावाले धाकले पुत्र वाटी गो राहुल पार्टी बाई गावचो राहुल शप्पा वय म्हाका कन्फ्यूज केल गो राग नाही गो धाकलो पोतू महेशू महेश आता शान संकेतचे शिकव महेश महेश वाली का महेशाची पार्टी तुम्ही कसं बोलता महेशाची पार्टी का वय महेशाची वाडी का आम्ही बद्दाची महेशाला असतं तो वचू का गेल्या पट्टी तुका कसं झालेलं अशी गेले कुळा लोकांनी कार्ड आयलेले आणि म्हाका काही रजा मेळना मागीर कसं नाही तुका मन केला 4 दिवस हांव पेट आणि लोणचें खाता आशिल्लो हांव ह्या पट्टी कसलो जॉब केलो नोकरी वचूं म्हाका हांव वचका आमकां काय पुढे उलोवणुकाची म्हणटा तुम्ही सपुरू यंग हँडसम जावका म्हणून मुद्दाम केले कसं उलयता अशी तू 4 दिवस म्हाका करत आसले आनी स्वता खरें सांगता म्हाका सलय चलवटी पडतशी काय पुढे उलोवणुकाची अण्णा काय कोणी उरलो नका तुम्ही आम मैत्री काय वाईट नाही तुला चांगला पद्धतीने सांगतो असलं काम खराब आपण काढ पडत बोल गो सगळी गेलं कसं लाईट काढलंस ग अम्मा हा सांग का त्याला बर्थडे 4 दिवसाच असतो संगीत काही कॉकटेल पार्टी वार्टी का रिसेप्शन गमत जातल गो आणि कसं नाही बिगेल कुळाची वाडी क दुडवाच पार्टी गडगंज सांगेले की आम्ही वच्चे गो कळवाय कापूड आणि देव खावतो एक कापूड श्वेता कसं सांगता गडगंज पार्टी श्वेता आमगे वाटी कशी केलेली एका देवस्थानात तो केले आणि त्या टायमात कशी आशिल्ले रिसेप्शन हे तुमगेले फोटो शूट आणि कसं नाही हे प्रोग्राम काही नाशिल्ले गेले आन एक नंबर कंजूस एक दिवसा मागे लग्न कैद केला आई वच्ची नका खबरदार निघाला ना कसले उलयले कळले मागे कसं करतो तू मागेरी ताणे इतकी चंदी टॅलेंटेड पाप गायवरीचे लेखी गेला आता दिला श्वेता हा पाप गायवरी नाही श्वेता पाप नाही गायवरी तुझे अम्मा म्हणाली गाय ही गाय मागितली हाव की कसंही असली चल एक बर्थडे के कार्ड आयला तुमके एक नेवान मेळले फायटिंग करू कर कसं तुम्ही सन शेडवर म्हणून आर्ग्युमेंट करत असायची तुमचे दोघजण कशी आशुतोष सम्मा कसं चालला कोण म्हणजे तू एक रास इतर असं कोण उलीत तू तुका तुला इसको काढू का बाबा मग बैस तू काढू सोडून बैस अशी येतशी होतं बैस की तू बैस काढू बाई काय कॉम्बिनेशन म्हणून आले माझ्याकडे बायलेले बॉडी काढ हाव पाप एकलो मागल्या पार्टी कोणी ना हा असं
हांव तुका पार्टी असे अशी तू म्हाका पार्टी दितात वय. नाही यो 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 नी म्हाका तुकडे मॅच चलतात तुका भितर पळय अच्छा जाय आजकाल मग कसं म्हणलं होतो आजकाल मग ऐकव कोण असं माझी मी काय विसरले टाकी ना काय ना मामा जेना जाय जाणा ऐकूच्या येना आणि नक्का त्याला बरे ऐकूच्या येना काय ना आवाज बोलू दे पापाची मेहनत का केत पडलेली मका उलोचे काय नको काय ना तू काय सोड हां तू दरबार हां मस्त तुका तू उसको काम का हां बस सॉरी त्यामुळे नको आपण तू हां वस्तू कळलं जाय काय करतो म्हणून ना काय वस्तू करतो म्हणून हां बस अम्मा सांगते ना तू कार्ड्स मग वाचणार कार्ड आई तशींची आम घेतली आणि तू कधी नको खरी पडेला अम्मा सांग बर्थडे को बहुत रिसॉर्टात तू असं आणि ऐक सॅलरी वर्किंग डे असं आणि त्यांनी वेटिंग थीम समेत दवरला आमकां तशी ड्रेसअप पण वचका पडटा आमकां श्वेता तुम्ही सांगलं मला 4 दिवसा वाढी म्हणून म्हाका एक प्लॅन आयले म्हाका 4 कपड घेवचे चान्स मेळटले नका 4 कपड नका आणि इतके दर्ज पण घेऊचे नका अशी असल्यास नका वच्चे नका अशी कशी निघा कुणाच वाढी का आम्ही वचपाची जी मात्र वेटिंग थीम असा ना ते मला कसं बघ बाई आता तू कसं तरी म्हणतो तशी मी सगळं तुम्ही चर्चा कर वेडिंग थीम मला कसं नाही आणि हे कसं नवीन काढला वेटिंग थीम म्हणाली त्यांनी एक आमकां थीम दिताची त्या थिमा प्रकार आमकां तशी ड्रेसअप कोण त्या वारंटीक वचुका थंय थिमा प्रकार तशी डेकोरेशन असतले फूड काउंटर असतले आणि न्हय अम्मा सेल्फी काउंटर समेत असतले वय या टाइम लास्ट टाइम आमक वेल करतो आणि आम धांदरले हां आम सेल्फी काढी गो लास्ट टाइम फोन केले या टाइम पण आम्ही गेले तशी सेल्फी काउंटर लाईन लागल्या आणि सेल्फी काउंट करे आणि नक्की प्रश्न नागे नाम निकळ्या तू काय बोलता बाबा येत वाली के Yes. तू खरंच मग काय बोलता मग करताची हां हंडी करताची येस पैसे बच्चा कळलं हां तू म्हणतो अण्णा पण आम्ही सगळ्या लोकांची समने मग लागतात इथे म्हणाली वेटिंग थीम असतं आणि त्यावेळी कसं होतं ना एक सांग जंगल अँड नेचर थीम जंगल आणि नेचर थीम जंगल थीम जो नेचर थीम जो कसले जो या पटी म्हाका बोरका केन्ना पळयल्यारी तुका जायना अम्मा तू करतले पयस म्हाका पैसे दे या पटी हांव येवन चेंज अम्मा तू खंडीत वरता म्हाका जंगल थीम मला कसं नाही म्हणून उसको का हांव सांगता ना तुका वच्चेची या टाइम तू एकटा चीची इतका वर्ष म्हणले काय सांगचे जायना जेवून एक पटी किचनात दुखून बाहेर पडल्याने दनपारा हाला येऊच्या का हिक्का संजय जाता आणि ही येता म्हणून हिक्का घेऊन वच्चे अरे अण्णा आमकां वच्चे असल्यार आमकां समज प्लॅन पण वचूं का मात्र हांव आतां सांगता असो आय एग्री श्वेता एक सांग प्लॅन सगळं करूया या सकाळी जंगल थीम नेचर थीम वेडिंग कसं करचो एक मिळाली अड्डेच वर्षांनी आम्ही बर्थडे घेवताची सगळं रिलेटिव्ह मेळटाचे लायक करून आणि वाडीत रिसोर्ट आणतो आम्ही जायचे झाल्या आणि वच्चे सकाळान वच्चे आणि सकाळात मेळचे चीची सकाळान वच्चे काय ना तू वय येता तू काय वरताची श्वेता आज रुपये वच्चेची कळलं उर्मिला आता मी बर्थडे के वची ठरली बाई ना मॅडम हां खंडीत वच्चा तू सांग हां 4 दिवसा बर्थडे का आम्ही भट्टी उडगी देऊ का की ना त्यांका आमा ना बिल्कुल उसको काढो तोड गेल्याचे बिल्कुल ना दिवशी पडतात आणि 4 दिवसा बर्थडे का आम्ही अशी वची ना 4 दिवस रजा आमका मेळना हांव काय येना नक्का वच्चे बळ्या हांव सांगता तसं पण ऐकायलाच नमी गेले हा सांगता तसं की वाळदी केक उडगीर ना बिलकुल ना श्वेता
बाहेर कवरारी पडेल बरेला पडगो तरी बायरीची बोल्ड अँड बिग लेटर बरेला तरी प्रेझेंट्स इन ब्लेसिंग्स ओनली हे कसं नाही तू हेच वाचू विचारली अशी असल्यावर नाही फुल फॅमिली आम्ही बच्चे स्पेशल मला कसं नाही प्रेझेंट ब्लेसिंग कसं मला रे का मालगड आशीर्वाद मान जायचंय मालगड हवाची फुल फॅमिली बच्चे आम्ही फुल फॅमिली बच्चे आता पण पडतोय आता पण आम्हाला तू पडतो काय काढ पडतो तुला अंदाज पड देव हा एक प्रेझेंट्स इन ब्लेसिंग्स ओनली वन कुठे तुला अन्ना करता 4 दिवस कळलं शेता मात्र तुम्ही सकाळच्या म्हणता होईल हा पण त्यांनी कसं म्हणतले आता त्यांनी पण जंगलात बघून एका मक्षी काही राहिल्या आदिवासी लोक पुढे काय म्हणणार तशी म्हणल्यार तू काय घेऊ नका गो खेळा पाहतला येतं आणि बघता आमच्या घरकडे आदिवासी कोण आन्सर जाऊ का मग तशी नाही आता आमचं रोजचं असल्यानं आम्ही समोर प्लॅन पण होऊ चुका आवड वेडिंग ये వచ్చేసి आवड सांग कसं म्हणत टाका बोलूया सांग कळलं सांग चला तू कसं सांगता ते सांग आयडिया एकच अशी आहे हा सांगा कसं लाईट सांग कळला सांग आता आम्ही बाल्टिकेवर ताजमहल त्या बाल्टिके भितरी नेचर थीम काही जंगल थीम काही बाल्टिके वच्ची की आम्ही फॅन्सी ड्रेस आवचे काय नको कसं नाही काय आम्ही लायकून आयडिया सांगू श्वेता सांग आम्ही टेन्शन कसं ना घेतलं रसाची मिगेल काही स्कूलात तू फॅन्सी ड्रेस असताना तू त्या ड्रेस वाले तू घेतलीशी ना मिगेल त्याचे ड्रेस कडं सो आम्ही तू सगळं जण तरी ड्रेस काढी ना सिंपल तुझी काय तू पंचूच पडले तुका ट्युशनच पडले तुका एक्झाम सत्ता असं तू या पुढे तू इंटरेस्ट दाखवू नको असं काय त्यांनी सांगितलं करेक्ट घ्यायची बनवतो मी त्याला तुला मी केलं बुजवून बाल्टिकेन तू नेचर थीम काही आणि कसं कसं जंगल थीम काही आमगे वेळार शिकूला नाशी ना सांगतो तुका एक आम्ही पण महत्व दिवची कसं लायक आमगे संस्कृती आमगे संस्कार आमगे परंपरा त्या पुढे हात भितर विसरून मज्जा म्हणून म्हाका दिसता एकदम त्या पुढे म्हाका महत्व दिवन आमगे लायक महत्व दिन आपल्या इतके प्रयोजन वाढली केले आमगे सात फेरकी आनेकी पुढे म्हाका दिसता जाऊ का हांव चढून जायना मागीर म्हणटा लेक्चर सुरू जाल्या म्हणून ना तशें कांय ना तूं करेक्ट उलयतलें तूं केन्ना नायक उलयता I totally agree with you, Mama. Wait a minute. आम्ही इथल्या न्यू ट्रेडिशन्स न्यू चेंजेस फोरका जे लागले पैसे अननेसेसरी स्पेंड कसा ना फोरका आणि ते गेस्ट आम्ही गेस्ट जम म्हणतो सगळ्यांना त्रास कसा लागतो इथे सगळे स्पेंड फोरका वही गोष्ट ऑन अ सिरियस नोट हांव पण तेच लेखता जोक्स अपार्ट एक विचार केल्यार हांव म्हणटा की कोण तरी एक असं ब्लाइंडली कसंपणी चालू करता आणि आम्ही विचार करना आणि ते फॉलो करता केन्ना केन्ना आम्ही विचार करता की हे सगळे करच्या पळय चेडूं खातीर खुशी खातीर आनंद अम्मा कितले खर्च करतात कितले फाटी हांव पळयला लोन आणि घेतात आणि कसं करतात म्हाका दिसता हे बरोबर ना आम्ही वच्चे नाका दिसता एक निगेटिव्ह जाऊ का श्वेता आम्ही कसं करूया वेडिंग थीम असो नेचर थीम असो त्या सोया वाडीत आम्हाला सांगितलं तुम्ही सांगितलं आणि श्वेताने एग्री केला आम्ही सकाळ उठवायचे जायचे कपडे घालचे तिथे मुळे आम्ही लोकांना एक आत्ताच
समय तू आम्हा तू सांग पण एक दुसऱ्या घरकडे वता नाही मेळता किती समय मग किती जण तोंडपणे लूट असतंय ना आम्हा कळवाय पण ती पची गावची पची येतात ती मंगळूर पची वर केली तर गोड मावर केली ते मला कळवाय मेळ तो पुरो जण गोय आम्ही सगळा रिलेटिव्ह जमेल्या टाइम ना आता रिलेटिव्ह जमेल्या हा गमत करूया सेल्फी तू सांगेल वर सेल्फी काउंटरवर केला खरं मग काय असेल आणि 4 दिवसात नमन म्हणून ज्या मनस्ते गोष्टीचा आणि लास्ट टाइम तुझे जोर आमा तुगे नाती भारी जोर लास्ट टाइम तुमगे दुवेनल बँका लॉकर ऑपरेट करनी सांगून दिलेले असतात ती ऑपरेट करनी या टाइम बँका वचून लॉकर तुला ना सक्कर भंगार काढकाची गाडी करेक्ट तुले कळवायचं कोणा मारले लक्ष्मी हारू ते टेम्पल ज्वेलरी वर घेतले त्या आम्हा आम्ही ते पाच कांकण घेतले आणि हॉट ते लॉंग चेन कळवाय पिरडूक कांकण पवळ्या कांकण सट्टा कांकण त्यावेळे तुझे चक्र सोनू आणि वज्र नेकलेस वज्र नेकलेस कोणाने करली तू वज्र घेस हानी कोण दिला ना मैं वज्र नेकलेस सांगून आणि काय केलं म्हणतात झाली की सगळी लिस्ट झाली तू केली ना पूर्ण सांगता कळ्या आम्ही सगळं खायची 4 दिवस नमनो म्हणे भांगर घाललो आम्ही कोणी आम्ही तुझ्याकडे चक्र नाही हाव कशी कापड निश्चय मग न घेऊच ना तिकडे कापड चालू झालं हवे नेसू का नाही कापड तर नेसू कापड जाऊ का पहिली मुरली मामा इल्ल तुका ताचे पुतल लाटे ते सांगू का रेड कलर आला कांजीवर कापड घेऊन दिला ते कापड आली 1 मिनिट कापड भंग सांगता असं बाई अण्णा पण इथले भंगार संपणारी त्यांनी कसं म्हणतलेच की हॉटेल त्यांच्या आदिवासी लाईनला राहिलेच म्हणून आदिवासी लेक्चर की दे इथले भंगार घालले तू कसं म्हणतेस रिटर्न विसरतो माका उडतास दौडता आणि आवाज सोडून देऊ का तुका ये ना हा यायची आशो बैस को तू टाके स्टडी तू तर थांबे ता थांबे बोलू चालतो को शेती ना मेळ ना काम तुला सर ट्युशन आता तुझं कोणी पुस्तक कर मी काय पैसा मावा बोल पैसा आता बर्थडे के बच्चा संकट अरे मस्त मजा येते शॉपिंग तुला कलर कुर्ता शॉपिंग म्हणजे इम्पॉर्टंट सब्जेक्ट पीची करत की ना तुझ्या आदिवासी तू करते काही गोवाडे आजक सांगता आकडे इम्पॉर्टंट आम्ही सकल होतं की तुम्ही पॅक केला बिझी तुम्ही अण्णा तुम्ही काम आवडतात एक रिक्वेस्ट कळवाय उडका सन क्रेडिट कार्ड द्यायचा का काय ना आम्ही दियाची वची को कळवाय काय तू बॉडी गार्डच नव्हे बाय शॉपिंग बॉडी एक फायनल डिसिजन झालं गुम्मोड आड पडलो गो
फायनल हा पॅक करूया